नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाताने लिहिणारा व्हिडिओ कसा बनवायचा ते सांगणार आहे। चला तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करूया। तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला ॲप्लिकेशन लागणार आहे। कोणती ॲप्लिकेशन आहे तर बघूया। ॲप्लिकेशनमध्ये आल्यानंतर प्लस चिन्ह येईल, त्या प्लसवरती क्लिक करायचं। त्यानंतर आपल्याला टायटल भरायचं आहे। मी टाकतो तुमचं टायटल काय पण देऊ शकता। नंतर क्रिएट नाव यावरती क्लिक करायचं आहे। सेटिंग अलाउ करून घ्यायची मित्रांनो। त्यानंतर खाली तुम्हाला वरती क्लिक करायचं आणि इथे लिहायचं। मी लिहितो नमस्कार मित्रांनो। चेंज पण करू शकता। इथे भरपूर फॉन्ट आहेत। बॅकग्राऊंड पण चेंज करू शकता। आपला व्हिडिओ कसा झाला प्ले करून बघूया। नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे। तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद मित्रांनो। ॲप्लिकेशनचं नाव आहे benime। हे ॲप तुम्हाला प्ले स्टोरवरती भेटून जाईल। धन्यवाद।